M J J मुलगा फक्त त्याच मुलीला घाबरतो जिच्यावर तो खूप मनापासून प्रेम करतो. जय श्री मित्रांनो, स्वागत आहे आपलं एच क्रिएशन ॲप चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे, ती सर्च करून जॉईन करू शकता व त्याचसोबत त्याची जॉईनिंग लिंकसुद्धा जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ आणि बॅनर एडिटिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवला तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो व त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि अलाइटमोशन प्रोजेक्ट लिंक याला सुद्धा पासवर्ड हा सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर त्यासाठी तुम्ही आजच्या व्हिडिओ जर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा अशा प्रकारचा की व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ घ्या. तो घेतल्यानंतर आपला इफेक्ट घ्या मित्रांनो. तो इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्कपर्यंत येऊन जायचं. आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा आणि राईट साईडचा काय जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर तुमचं जर का चार बाजूला वाईट वाटत असेल तर ते घालवण्यासाठी काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन थोडीशी साईज वाढवून घ्या. वाढवल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लसवर जा इमेज निवडमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इमेज घेऊन मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन थोडीशी साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. परत 1 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही बराबरची ॲडजस्टमेंट करू शकता. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर यायचं आहे. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा मित्रांनो. बघा सिलेक्ट करा म्हणजे आपली शेवटपर्यंत जे ते ह्याची लेअर येऊन जाईल, आपलं तिथपर्यंत पहिल्या बुकमार्कवर येऊन जाईल. आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, 2 बुकमार्कच्या मध्ये जे ते सर्व फोटो जे ते आपल्याला लावून घ्यायचे. ते लावून फोटो लावण्यासाठी काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर येऊन प्लसवर जा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला काय फोटोज दिले असतील तर ती फोटो जे ते आपल्याला काय करायचे घ्यायचे. बघा कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, दुसरा बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा आणि बघा तुम्हाला ज्या फोटोची कशी ॲडजस्टमेंट करायची ती बराबर करून घ्या. ॲडजस्टमेंट करण्यासाठी काय करायचं, त्याच्या फोटो क्लिक करून मॉनिटरवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन थोडीशी साईज वाढू शकता व 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही बराबर ॲडजस्टमेंट करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते 2 बुकमार्कच्या मध्ये जे ते तुम्ही बराबर जे ते सेट करून घ्या मित्रांनो. तर मी डबल एकदा स्टेप सांगतो की काय करायचे. ते पहिल्या बुकमार्क करून प्लसवर जा इमेज विंडोमध्ये जा. त्यानंतर कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर येऊन आपल्या साऊंडच्या बाजूचे ऑप्शन सिलेक्ट करून राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाकायचा. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते बुकमार्कनुसार जे ते बराबर लावून घ्या. मी आता व्हिडिओ इथं स्टॉप करतो, कारण की तुम्हाला सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. डायरेक्टली आता तुम्हाला लावून दाखवतो. तर बघा मित्रांनो, मी जे ते सर्व फोटो जे ते बराबर बुकमार्कच्या नुसार जे ते लावून घेतल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचे ते बघा आता. तर आपल्याला बघा तुम्हाला बघा 15 सेकंदाच्या आपलं 14.15 या आपलं या बुकमार्कवर यायचं. म्हणजे आपलं 14.15च्या बुकमार्कवर येऊन आपल्याला काय करायचं, त्याच्यावर थांबून आपल्या प्लसवर जा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा ब्लॅकवाला एक दिला असेल बघा, ते घ्यायचं. ते घेतल्यानंतर काय करायचं, मॉनिटरसुद्धा 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन थोडीशी साईज वाढून घ्या. वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत आपल्याला 18.11 बुकमार्कपर्यंत येऊन जायचं. त्यानंतर काय करायचं, पहिलं लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे तिथपर्यंत लेअर जे ते आपले येऊन जाईल. आल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, आता जे ते आपल्याला फोटोजला जे ते काय करायचं आहे एक इफेक्ट द्यायचा आहे. तो देण्यासाठी आपल्याला काय करायचं बघा, तुम्हाला अलाइटमोशन प्रोजेक्ट लिंक जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असेल तर ती लिंक जे ते तुम्ही अलाइटमोशन मध्ये जे ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, आता करून घेतल्यानंतर बघा काय करायचं, ती फाईल ओपन केल्यानंतर बघा
तुम्हाला अशा प्रकारचे 4-5 फोटो दिले, त्यांना मी शेक इफेक्ट जे ते लावून दिले. तर आपल्याला आता काय करायचं, पहिल्या फोटोचा इफेक्ट जो तो कॉपी करून घ्या. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट मित्र करून घ्या. केल्यानंतर काय करायचं, बॅक येऊन जो आपण आता प्रोजेक्ट हे करत होतो क्रिएट, त्या प्रोजेक्टमध्ये जायचे. गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकदम खाली येऊन जायचं. खाली आल्यानंतर मग काय आपल्याला पहिलाच फोटो भेटेल. त्या पहिल्या फोटोला आपल्याला काय करायचं, हा इफेक्ट जो तो लावायचा. त्यासाठी काय करायचं, फोटो क्लिक करा, त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट मित्रांनो करा. केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं बघा, एक मोठी लेअर असेल बघा, ही वाली मोठी लेअर सोडून आपल्याला ह्याच्यानंतरची जी एक मोठी लेअर असेल बघा, ही वाली, ह्या लेअरला जो येतो हा वाला इफेक्ट जो तो पेस्ट करायचा. त्याच्यासाठी काय करायचं, फोटो क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट मित्रांनो काय करायचं, करून घ्यायचं. केल्यानंतर बघा आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या आधीची बघा एक बॅक आल्यानंतर बघा आपण जो आता प्रोजेक्ट प्रिसेट लिंक जी आपण इनपुट केली त्यात ती आपल्याला काय करायचं, ओपन करून घेऊन ओपन केल्यानंतर बघा 2 नंबरचा मला टेक्स्ट दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एडिट टेक्स्टवर जायचं आहे. गेल्यानंतर बघा हा टेक्स्ट जो तो तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करून कॉपी जो तो तुम्ही अशा प्रकारे करून घ्या. कॉपी केल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, बॅक येऊन आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा त्या फोटो, आता मोठा फोटो होता बघा, त्या फोटोवर जे इथे आपल्याला जायचं आहे, मोठ्या फोटोची लेअर होती बघा, हा बघा इथंच. तिथं येऊन आपल्याला काय करायचं, प्लसवर जा, त्यानंतर बघा इथं टेक्स्ट दिसेल, त्या टेक्स्टवर जाऊन हा टेक्स्ट जो येतो इथं अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट केल्यानंतर रेग्युलर फॉन्टवर जाऊन तुम्ही तुमच्या मतानुसार कोणताही फॉन्ट घ्या. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं बघा 18 PET त्याच्यावर येऊन जायचं आहे आपल्याला. गेल्यानंतर काय करायचं, आपण हे जे ते अशा प्रकारे थोडंसं वाढून घेऊ शकता बघा, बरोबर ॲडजस्टमेंट. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, कलर देण्यासाठी काय करायचं, हे बघा इथं बरोबरच्या बाजूला आहे बघा, डाव्या साईडला त्याच्यावर जायचं, लेफ्ट साईडच्या ह्याच्यावर. तिथे गेल्यानंतर बघा तुम्ही कोणता इथला रंग जो येतो तुम्ही सिलेक्ट करू शकता. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, बरोबर करायचं मित्र. बरोबर केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन एक 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही काय करू शकता, याची ॲडजस्ट आपलं साईज आहे ती कमी जास्त जे ते तुम्ही करू शकता. तर मी बघा आता कमी जास्त करतो. त्यानंतर कमी जास्त केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन तुम्ही याची ॲडजस्टमेंट जे ती बराबर इथं करू शकता मित्र. केल्यानंतर आता मित्र आपल्याला काय करायचं, ह्या लेअरच्या जे ते एंडला येऊन जायचं आहे. एंडला येऊन पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे तिथपर्यंत जे त्याची लेअर येऊन जाईल. आता आल्यानंतर ह्याला जो आपल्याला हे द्यायचं आहे, शेक इफेक्ट आपला इफेक्ट द्यायचा. तो इफेक्ट देण्यासाठी काय करायचं आहे, बॅक यायचा आणि तो आता त्या शेक इफेक्टची प्रिसेट लिंक होती त्याला आपल्याला काय करायचं, ओपन करून ह्याचा जो आपल्याला इफेक्ट जो तो कॉपी करायचा आहे. कॉपी करण्यासाठी इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, कॉपी मित्रांनो करून घ्या. कॉपी इफेक्ट करा. केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, बॅक येऊन आता जो प्रोजेक्ट क्रिएट करत होतो त्याच प्रोजेक्टमध्ये जे ते आपल्याला काय करायचं, येऊन जायचं आहे. आल्यानंतर आपल्याला तिथे त्या फोटोच्या लेअरवर जे ते काय करायचं आहे, येऊन जायचं आहे बघा. तर मी आता आलो आहे बघा, ह्या फोटोच्या लेअरवर ह्या क्लिक करा. केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. तर बघा तुम्ही मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जे ते झालेलं आहे. आता झाल्यानंतर बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, एक अजून तुम्हाला जे ते एक शेक इफेक्ट जे अजून दिलेले ते शेक इफेक्ट जे ते आपल्याला काय करायचं, घेण्यासाठी काय करायचं, बॅक यायचं. बॅक येऊन आपण जो आता प्रोजेक्ट इम्पोर्ट केला होता बघा त्याच प्रोजेक्टवर जायचं. त्यात बघा तुम्हाला हा फोटो मिळेल मित्रांनो. ह्या फोटोचा इफेक्ट जो तुम्ही काय करा, कॉपी करून घ्या. आधी इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाऊन कॉपी मित्र करा. केल्यानंतर बॅक यायचं. बॅक येऊन आता बघा तुम्हाला मी एक स्टेप सांगणार आहे, ती स्टेप बघा आता नीट बघा. व्हिडिओ आता जरासा स्किप करू नका इथून. तर बघा आता मित्र काय करायचं आपल्याला, तर बघा पहिला फोटो सोडून आपल्याला काय करायचं, दुसरा फोटो आहे त्या दुसऱ्या फोटोला जो हा इफेक्ट जो तो द्यायचा. दिल्यानंतर ह्याच्यानंतरचा जो फोटो आहे तो आपल्याला सोडून त्याच्यानंतरचा फोटो जो येतो त्याला हा इफेक्ट द्यायचा. म्हणजे एकाड फोटोला जे ते आपल्याला हा शेक इफेक्ट जो येतो द्यायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा नीट, एकाड फोटोला जे ते आपल्याला हा इफेक्ट द्यायचा. तर काय करायचं बघा, पहिला फोटोला दिला की दुसरा फोटो सोडून तिसऱ्या फोटोला जे तो शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही असंच जे ते सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट द्या. तर मित्रांनो आता बघा आपल्याला दुसरा शेक इफेक्ट जो तो द्यायचा, तो देण्यासाठी काय करायचं, बॅक येऊन त्या प्रोजेक्टमध्ये इम्पोर्ट केलेला प्रोजेक्ट जो तो ओपन करा. ओपन केल्यानंतर एकदम शेवटचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, कॉपी मित्र करून घ्या. त्यानंतर बॅक यायचं. बॅक येऊन जो प्रोजेक्ट तयार करत होतो त्याच प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं. आपल्याला काय करायचं, यायचं आहे. आल्यानंतर आता जो आपण काय करायचं बघा, आता ज्या फोटोजला आपण शेक इफेक्ट दिला नाहीये त्या फोटोजला जे ते आपल्याला काय करायचं, शेक इफेक्ट जो येतो पेस्ट करायचा. बघा जेवढे फोटो आपण सोडलेले
त्या फोटोजला जे ते आपल्याला हा इफेक्ट देतो लावून घ्यायचा आहे बघा. जेवढे फोटो सोडले तेवढ्यांना सगळ्यांना लावून जे ते तुम्ही बराबर घ्या. तर मित्र तुम्ही बराबर सर्व फोटोजला जे ते इफेक्ट लावून घ्या. आता मी इथं व्हिडिओ स्टॉप करतो, तुम्हाला सर्व दाखवत बसलो तेवढं खूपच मोठा होईल. तर हे बघा मित्र, मी जे ते सर्व फोटोला जे ते शेक इफेक्ट लावून घेतलं तर आता मित्र आपल्याला काय करायचं, ह्याला जे ते आपल्याला बॉर्डर द्यायची. ती बॉर्डर देण्यासाठी काय करायचं, प्लसवर जा, इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल, ती बॉर्डर जे ती तुम्ही घ्या. तर मी बघा आता बॉर्डर जे ती घेतच आहे बघा. अशा प्रकारे ती बॉर्डर असेल ती प्लसवर जाऊन तुम्ही बॉर्डर घ्या. घेतल्यानंतर आता मित्र आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं, आपली एंडपर्यंत जे ते याची बॉर्डर येऊन जाईल. आल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला बघा काय करायचं, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूच्या आयरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करून प्रिपेअर टू एक्सपोर्ट मित्र करा. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेव्ह ऑप्शन येईल, त्या सेव्हवर क्लिक केलं की आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर आपण वाट पाहूया 100 होईपर्यंतची. तर बघा मित्रांनो 100 झाल्यानंतर खाली सेव्ह ऑप्शन आला, त्या सेव्ह क्लिक करा म्हणजे आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटूत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.